अंदमानच्या काळाकोठडीनंतर सावरकरांनी एक मोठा कालखंड रत्नागिरीत घालवला. रत्नागिरीने सावरकरांना फक्त एक क्रांतिकारक म्हणून नाही पाहिले, तर एक समाजसुधारक, एक विज्ञानवादी लेखक, एक वक्ता, कवी अशा अनेक भूमिका निभावताना पाहिले. त्यांच्या कार्याचा ठसा अजूनही रत्नागिरीकरांच्या मनावर कायम आहे. पण अंदमानवरनं डायरेक्ट रत्नागिरीत का पाठवले गेले, ह्या सगळ्याची कारणे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी राधेय अँड वेलकम टू इतिहास मॅटर्स. साधारण 1920च्या आसपास हे ठरलेले होते की सावरकर अंदमानमधनं सुटणार. अंदमानवरनं सुटल्यानंतर काही वर्ष अलीपूर आणि येरवडा तुरुंगात होते. काही वर्ष ते रत्नागिरीच्या विशेष कारागृहातही होते. पण 8 जानेवारी 1924 रोजी सावरकर रत्नागिरीत बोटीतून उतरले. मग त्यांना इथे का पाठवण्यात आले, आपण याची कारणे बघू. पहिले कारण हे रत्नागिरीच्या इतिहासातच दिसून येते. 1760 साली पानिपतचे युद्ध झाले, पण त्यानंतर सदाशिवराव भाऊंचे काय झाले हे कोणाला समजले नाही. पण पुण्यातल्या लोकांचा अशी ठाम समजूत होती की ते परत येते. आणि मग पुढचे अनेक वर्ष खोटे आणि तोतया सदाशिवराव हे पुण्यात दखल द्या. पेशव्यांनी अशाच एका तोतया सदाशिवरावाला रत्नागिरी किल्ल्यावर डांबून ठेवले होते. त्याच्याच नंतर तब्बल 100 वर्षांनी ब्रह्मदेशाचा राजा थिबा याला 3 पत्नींसह आणि त्यांच्या आईसह ब्रिटिशांनी इथे डांबून ठेवले. आता ह्या दोघांमध्ये साम्य काय, तर दोघांचाही प्रचंड मानसिक छळ होऊन त्यांचा इथेच अंत झाला. अलिप्तपणा, निसर्गाचे रौद्र रूप आणि जगाशी तुटल्याची भावना ही त्या दोघांचाही प्रचंड छळ करत होती. म्हणजे तेव्हाचे रत्नागिरीचे स्वरूप हे साधारण काळ्या कुठडी सारखेच होते. दुसरे कारण म्हणजे रत्नागिरीचे कारागृह. च्या गॅझेटमध्ये असा उल्लेख येतो की तेव्हाच्या शहरापासून खूप लांब आणि वर पठारावर हे कारागृह होते. आता हे कारागृह स्पेशल प्रिझन म्हणून ओळखले जायचे. असे का, तर मानसिक आणि शारीरिकरित्या सर्वात चिवट गुन्हेगारांचा छळ करण्यासाठी हे कारागृह प्रसिद्ध होते. गंमत म्हणजे स्थानपद्धतीत येण्याच्या आधी सावरकरांना काही दिवस ह्या कारागृहात 7 कुंपांच्या आत ठेवले होते. ब्रिटिशांनी मुद्दाम सावरकरांना इथे येण्याआधी ह्या कारागृहाची सोड दाखवली होती. तिसरे कारण म्हणजे ह्या शहराची दुर्गमता. राजिवडा, पेठ किल्ला आणि मांडवी अशी 3 बंदरे तेव्हा कार्यरत होती. पण ब्रिटिशांचा या 3ही बंदरांवर प्रचंड पहारा असायचा आणि तोच ह्या शहरात यायचा मुख्य मार्ग. आणि तोही 2 ते 3 महिने पावसाळ्यात पूर्णपणे बंद. आत्ताचा रत्नागिरी हातखंबा रोड हा तेव्हा नव्हताच. म्हणजे हातखंब्यापर्यंत पोहोचायचं असेल तर कुठल्या तरी कुष्टीच्या मार्गाने वाट काढायची. आत्ताच गाडीने जायचं म्हटलं तर 15 ते 20 मिनिटं कमीत कमी लागतात. म्हणजे तेव्हा तेवढा विस्तीर्ण कातळ ओलांडून जाणे हे अशक्यच होते. बंदरावरून पळायचे म्हटले तर मुंबई किंवा गोवा कुठेही जायला साधारण 1.5 दिवस लागतात. 1.5 दिवसात पूर्ण यंत्रणा सज्ज होणे सहज शक्य. चौथे कारण म्हणजे रत्नागिरीतील लोकसंख्या आणि अर्थकारण. गॅझेटमधले 2 उल्लेख आपल्याला महत्वाचे वाटतात. पहिला उल्लेख म्हणजे रत्नागिरीतील बहुतांश तरुण वर्ग हा मुंबईमध्ये जॉबसाठी असे, त्यामुळे रत्नागिरीत ब्रिटिशांविरुद्ध आंदोलन उभे राहील अशी शक्यता कमी होती. दुसरे म्हणजे शिस्तप्रिय आणि गुन्हेगारी मुक्त प्रदेश म्हणून रत्नागिरीचे कायम ब्रिटिशांनी कौतुक केलेले आहे. म्हणजे जहाल क्रांतिकार्यासाठी पूरक वातावरण इथे कधीच नव्हते. त्या गांधीवादी आणि काँग्रेसने ह्या शहरात चांगला जम बसवलेला होता. म्हणजे सावरकरांच्या क्रांतिकार्याला चांगला काहीतरी एक वातावरण मिळेल अशी रत्नागिरीत शक्यता कमीच होती. अर्थात ही सगळी कारणे असूनही सावरकरांचे मनोधैर्य कधीच खचलेले दिसत नाही. उलट एक लेखक, कवी, टीकाकार, समाजसुधारक म्हणून सावरकर इथे झळकले. त्यांची जात्युच्छेदक चळवळ आणि भाषाशुद्धीचं कार्य याचे संपूर्ण भारतात कौतुक झाले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ज्यांना या कथा माहीत नसतील त्यांना शेअर करा. आणि अजून असे भन्नाट किस्से आणि कथा ऐकण्यासाठी YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजिबात विसरू नका, इतिहास मॅटर्स.